हाय फ्रेंड्स, आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छांसह आज आपण बघणार आहोत कच्च्या बटाट्यापासून मस्त झटपट होणारा पदार्थ. अगदी घरगुती साहित्यामध्ये होतो आणि चवीला तर भन्नाट लागतो. जर तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरला असाल किंवा पाहुण्यांसाठी झटपट काहीतरी बनवायचे किंवा छोट्याशा भुकेसाठी काहीतरी बनवायचं असेल तर खूपच मस्त पर्याय आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. तर त्यासाठी इथे आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा लागणार आहे आणि पाव चमचे आपण इथे जिरे घेतलेत. हे आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालणार आहे किंवा जाड रवा असतो त्याच पद्धतीचं हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता. जर तुमच्याकडे छोटा साबुदाणा असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तो तसाच घेतला तरी चालणार आहे. आणि इथे मी एक मोठा बटाटा त्याचं साल काढून अशा पद्धतीने तो किसून घेतला आहे. थोडासा जाडच किसायचा आहे अशा पद्धतीचा. आणि तो मी पाण्यामध्ये ठेवला आहे. स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवायचा जेणेकरून तो काळा पडू नये आणि त्याचा जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून जाईल, म्हणून पाण्यामध्येच हा ठेवून द्यायचा आहे. आता आपण साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकणार आहोत. आपण जो बटाटा अशा पद्धतीने किसून घेतला होता तो बटाटा इथे घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये एक साहित्य ॲड करूया. तर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची इथे मी बारीक कापून घेतली आहे. अगदी थोडंसं आपण त्यामध्ये लिंबू पिळणार आहोत किंवा 1 चमचाभर किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. त्याने चव खूप सुंदर येते आणि वडे दिसताना सुद्धा खूप सुंदर दिसतात, म्हणून अगदी थोडेसे चिली फ्लेक्स आपण त्यामध्ये ॲड केले आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचे. पाण्याचा वापर करायचा नाही, लागला तरच पाण्याचा वापर करायचा आहे आणि छान असं हे भिजून घ्यायचे. जर तुम्ही हे पातळ बनवलं तर वडे अजिबात कुरकुरीत होणार नाही, म्हणून पाण्याचा वापर न करता बटाट्याच्या पाण्यामध्येच आपल्याला हे भिजून घ्यायचे. लागलं तरच आपल्याला 1-2 चमचे पाण्याचा वापर इथे करायचा आहे. छान असं हे मळून घ्या. हाताच्या साह्यानेच आपल्याला हे दाबत मळून घ्यायचे म्हणजे छान एकजीव होईल. तर तुम्ही बघू शकता मस्त आपलं मिश्रण तयार होत आहे. आणि 1 चमचाभर पाणी आपण यामध्ये ॲड करूया. कमी साहित्यामध्ये आणि उपवासाचा झटपट होणारा पदार्थ आहे. नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर पाण्याची गरज आहे असं वाटतंय, म्हणून आपण अगदी 1 चमचाभर पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हे पुन्हा घट्टसर मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे आपण तयार करून घ्यायचे आहेत. लिंबा एवढे आपण गोळे तयार करूया. खूप जास्त मोठे करू नका, कारण बटाटा हा आपण न शिजवता घेतला आहे, त्याला शिजायला वेळ लागतो, म्हणून छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला साबुदाणा खायचा नसेल तर तुम्ही इथे वरी तांदूळसुद्धा वापरू शकता. म्हणजे अर्धा वरी तांदूळ आणि अर्धा साबुदाणा वापरला तरी चालणार आहे. त्यानेसुद्धा हे वडे खूपच सुंदर होतात. आणि अगदी 2 चमचे तुपामध्ये किंवा तेलामध्ये हा पदार्थ तयार होतो. तर अशा पद्धतीने घट्टसर आपल्याला हे मळून घ्यायचे आणि घट्ट गोळा तयार करायचा आहे अशा पद्धतीचा. 30 साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आणि असे बॉल्स आपले तयार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त ते झाले आहेत. आणि हे आपण आता आप्पेपात्रामध्ये टाकून घेणार आहोत. त्यासाठी आप्पेपात्र गरम करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला तेल सोडायचे. तुम्ही तुपाचा वापरसुद्धा इथे करू शकता. आप्पेपात्र जर तुमच्याकडे नसेल तर नॉनस्टिक कढई असेल किंवा पॅन असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, तरीही खूप छान होतात. तर सुरुवातीला आपण तेलाचा वापर थोडा जास्त करणार आहोत, कारण हे लोखंडी आप्पेपात्र आहे आणि त्याला चिकटू शकतं, म्हणून सुरुवातीला आपण तेल थोडंसं जास्तच घालणार आहोत. तर 1 ते 1.5 चमचे आपण इथे तेल घातलं आहे आणि ते छान असं यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. ना इथे आपण इनो वापरला आहे ना सोडा वापरला आहे, तरीही अप्रतिम असे हे वडे आपले तयार होतात. आणि हे तेल यामध्ये असंच राहतं, बिलकुल कमी होत नाही. आणि याच तेलामध्ये आपण दुसरी बॅचसुद्धा करू शकतो, म्हणून कमी तेलामध्ये कमी तुपामध्ये होणारा हा पदार्थ आहे. तर वडे आपण त्यामध्ये अशा पद्धतीने सोडून घेणार आहोत. गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरच हे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून अगदी थोडेसे हलकेसे सॉफ्ट असे हे वडे तयार होतात. आणि यामध्ये आपण तेल घातलं नव्हतं, म्हणून थोडंसं ग्रीस करूया. आणि छोटासा बॉल आहे तो यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा हे बनवू शकता. जर तुम्हाला तेल किंवा तूप खायचंच नाही आहे तरीसुद्धा हे तुम्ही बनवू शकता. तर मीडियम गॅसवरच हे आपल्याला छान होऊ द्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता बाहेरची जी पारी आहे ती अप्रतिम अशी झाली आहे, छान कुरकुरीत झाली आहे. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता.
किंवा चटणीसोबत खा किंवा असेही खूप सुंदर लागतात. गरमागरम जर तुम्ही हे खाल्ले तर छान कुरकुरीत हे तयार होतात. जर तुम्ही हे ठेवून दिले तर थोडे मऊ पडतात, म्हणून गरम गरमच खा. आणि तुम्ही बघू शकता मस्त कलर आला आहे आणि छान ते झाले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे मस्त असे भाजून घ्यायचे. आप्पेपात्राचा जो मधला भाग आहे तो खूप लवकर गरम होतो, म्हणून मधला जे आप्पे आहे ते तुम्ही बाजूला घेऊ शकता आणि बाजूचे जे आप्पे आहेत ते पुन्हा मध्ये टाका, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित हे भाजले जातात अशा पद्धतीने. आणि तेल तुम्ही बघू शकता हे तसंच आहे, अजिबात तेल इकडे तिकडे गेलेलं नाही आहे. आणि 2 चमचे तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही भरपूर असे हे वडे तयार करून घेऊ शकता. तर हे झाले आहेत, जे झाले आहेत ते आपण काढून घेऊया. आणि मस्त कुरकुरीत असे हे वडे आपले तयार आहेत. हे तुम्ही मस्त खोबऱ्याच्या चटणीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करा. अप्रतिम असे हे वडे होतात. तर या आषाढी एकादशीला नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.